नमस्कार राजन सर, तुमचं मनापासून स्वागत रंगपंढरीमध्ये. आणि एक प्रकाश योजनाकार, अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते या वेगवेगळ्या भूमिकातून तुम्ही सातत्याने मराठी रंगभूमीशी जोडले गेलेले आहात. आणि आम्हाला खूप आनंद आहे की तुमच्यासारखं चतुरस्त्र व्यक्तिमत्व, बहुआयामी व्यक्तिमत्व आज इकडे आलंय आणि आमच्याशी गप्पा मारणार आहे. आज हे मला जास्त करून तुमच्याकडनं ऐकायचं आहे ते तुमच्या दिग्दर्शनाच्या प्रवासाविषयी. आणि ह्या सगळ्याला सुरुवात कशी झाली? म्हणजे 42 नाटकं तुम्ही आतापर्यंत केली आहेत, त्यातली लँडमार्क्स पहिलंच तुमचं सविता दामोदर परांजपे, तू फक्त हो म्हण, अकस्मात, प्रपोजल आणि आत्ताचं वेलकम जिंदगी. सो या 42 वर्षांचा आणि त्या आधीचाही प्रवास थोडासा उलगडून सांगावा असं मला वाटतं. आणि कुठून सुरुवात झाली या नाट्य वेडाला? ॲक्च्युली मला नाट्यवेड नव्हतं, म्हणजे शाळेपासूनच नव्हतं कधी. मी शाळेत असताना सुद्धा एखाद दुसरं बालनाट्य पाहिलं असेल, पण त्याची सुरुवात झाली 1975 साली की मी ज्या बँकेत नोकरीला होतो, बँक ऑफ इंडियामध्ये, तिथेच अमोल पालेकर पण बँकेत नोकरीला होता. तो मला सिनियर होता 10-12 वर्षांनी. आणि तो ज्या डिपार्टमेंटमध्ये होता त्याच डिपार्टमेंटमध्ये माझं पोस्टिंग झालं. त्यामुळे तेव्हा माझी प्रकृती छान, मी व्यायाम वगैरे करायचो. मला नाटकात काम करणार का? म्हटलं नाही, मी कधी केलेलं नाही. त्यांच्या स्टाईलमध्ये तर म्हटलं नाही केलं, पण करायला आवडेल का तुला? म्हटलं हां आवडेल की मला करायला. मग रिहर्सलला येणार का? म्हटलं येईन ना. कुठे यायचं होतं? मला माहीमला आहे, तेव्हा मी दादरला राहत होतो. मग माहीमला रिहर्सलला गेलो. सगळ्यांशी पहिल्यांदाच ओळख झाली, म्हणजे डॉक्टर हेमू अधिकारी, ते वारले आत्ता, तर स्वाती चिटणीस, हे सगळे यंगस्टर्स होते. म्हणजे आम्ही सुद्धा त्याच पिढीतले आम्ही कॉलेजमधले सगळे होतो. तर मला म्हणाला तू घर कॉलेज करून कसं येणार? म्हटलं येणार, तू सांग मला. मग माहीमला आमची रिहर्सल सुरू झाली. ती जवळजवळ 3 महिने चालली. नाटक होतं जुलूस नावाचं, बादल सरकारने लिहिलेलं. आणि मग 3 महिन्यात नाटकाचे प्रयोग, म्हणजे पहिला प्रयोग स्टेट कॉम्पिटिशनचंच नाटक होतं ते नाटक तिसरं आलं आमचं. आणि मग तिथनं बारीकसा इंटरेस्ट निर्माण झाला नाटकासाठीचा, की जो 75 साली झाला. आणि मग हळूहळू मी मग बँकांची स्पर्धा ज्या असायच्या त्याच्यात एकांकिका स्पर्धेत भाग घ्यायला लागलो. मला काही येत नव्हतं तेव्हा, पण एक डिरेक्टर म्हणून मी स्वतःला समजायला लागलो, कारण मला अमोल पालेकरला मी ओळखतो, मला काहीतरी येतं त्यातलं. असं करत करत सुरुवात केली. आणि झालं, बऱ्याचशा एकांकिका केल्यानंतर काही एकांकिकांना बक्षिसं मिळायला लागली. असं करत करत मी सगळ्या स्पर्धांमधनं भाग घेत गेलो. आणि ते अप टू 75 to 85 त्या 10 वर्षात मी जवळजवळ 250 ते 300 एकांकिका केल्या. बापरे. सगळ्या स्पर्धेत मी भाग घ्यायचो आणि सगळे मला बोलवायचे की तू डिरेक्ट कर, जणू काही मला खूप येतं अशा हिशोबात. पण बक्षीस मिळाल्यानंतर लोकांना वाटतं की ह्याला येतं काहीतरी, त्यामुळे ते मला बोलवायचे. आणि मी बऱ्याच एकांकिका केल्या. आणि त्याच्यानंतर एक स्पर्धा अशी होती दामलेंची, त्या स्पर्धेचं मला आत्ता नाव आठवत नाही, कल्पना एक आविष्कार. तर त्याचंच ते पहिलंच वर्ष होतं. तर त्या पहिल्या वर्षात त्यांनी एक विषय दिला होता, शेवकांडीचे लाडू, की जो दळवींची कथा होती ती. आणि सगळ्यांना एकच विषय आणि सगळ्यांनी त्याच्यावरच लिहायचं असतं. तर तोपर्यंत त्या मधल्या काळात मी काही नाटकात कामं करायला लागलो. म्हणजे अमोलच्या त्या जुलूस नंतर त्याच्यात मंगेश कुलकर्णी वगैरे असे सगळे होते. त्यामुळे मंगेश मला म्हणाला तू बाईंच्या नाटकात काम करणार का, म्हणजे विजयाबाईंच्या नाटकात. तर मी त्या नाटकात एका काम केलं, अभिज्ञान शाकुंतलममध्ये. आणि मग त्याच्यानंतर माझ्या बऱ्याचशा आर्टिस्टची ओळख होत गेली. त्या सगळ्याच्यात माझी रीमाशी ओळख झाली त्या पिरियडमध्ये, कारण ते एक आम्ही नाटक करत होतो. त्याच्यात रवींद्र मंकणी पण होता, सुधीर जोशी होता, रीमा होती. आणि माझा 3ऱ्या अंकात शेवटच्या सीनमध्ये त्या रवींद्र मंकणीला फाईट मारून निघून जायचं एवढाच रोल होता. कमलाकर सारंगाने ते बसवलेलं नाटक होतं. त्यामुळे माझी त्यांच्याशी ओळख झाली सगळ्यांची. आणि मग मी ती स्पर्धा, जी आत्ता दामलेंची स्पर्धा कल्पना एक आविष्कार, आणि त्याच्यासाठी मग मी रीमाला विचारलं तू काम करणार का त्या स्पर्धेत. तिला विचारलं, मग सुधीर जोशीला विचारलं, तो मला करणार काय एकांकिका आहे. मग त्यांना मी ते लिहिलेलं दाखवलं, शेवकांडीचे लाडू. तर ती म्हणाली करीन मी. सुधीरला पण विचारलं, सुधीर म्हणाला मी पण करीन. आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यात मग त्याची रिहर्सल कुठे करायची, तर मी माझ्या बँकेतच करायचो, फाउंटनला. तेव्हा रीमा गिरगावात राहत होती, त्यामुळे तिकडनं ती येऊन रिहर्सल करायची. आणि त्या स्पर्धेतलं पहिला प्रयोग, म्हणजे 10 नाटकं त्यांनी निवडली होती, त्यातलं पहिलं नाटक आमचंच केलं. त्यामुळे ते फ्रेश होतं, लोकांना ती कथा पहिल्यांदाच माहीत झाली. त्याच्यात रीमा होती, सुधीर होता. त्याच्यानंतर पुढचं नाटक होतं, त्याच्यात नाना पाटेकर होता. अशा सगळ्या लोकांनी त्यावेळेला त्या स्पर्धेत
उतरले होते. आणि माझी पहिलीच एकांकिका असल्यामुळे लोकांना ते कथा तिथपर्यंत माहिती झाली. त्याच्यानंतर दुसरी एकांकिका, तिसरी, लोकांना गोष्ट कळत गेली, म्हणजे प्रेक्षकांना. आणि त्यामुळे लोक ते रिपीट करून ओरडायला लागले, पुढचाच डायलॉग. अशा या सगळ्याच्या रीमाची माझी ओळख झाली. मग मी सविता दामोदर परांजपे नाटकासाठी तिला विचारलं, ती पण हो म्हणाली. मग अशा पद्धतीने माझं ते पहिलं नाटक 85 मध्ये आलं. वा. पण मला आता हा प्रश्न विचारायचा आहे की 10 वर्षांच्या एकांकिका किंवा प्रायोगिक रंगभूमी आपण असं म्हणूया, आणि पहिलं कमर्शियल नाटक, आणि ते सुद्धा सविता दामोदर परांजपे. काय चॅलेंज होतं त्यावेळेला एकदम मोठ्या प्रेक्षकांना किंवा कमर्शियल नाटक करताना? काय चॅलेंज वाटलं? चॅलेंज ॲज सच होतंच, म्हणजे कोणालाही असतं ते पहिलंच नाटक करताना, मलाही होतच ते. पण झालं होतं काय की मी ह्या आर्टिस्टना ओळखत होतो. रीमा काय करू शकते, म्हणजे काय करू शकते ते ॲनालाइज करायचा मला तेव्हा काही अधिकार नव्हता, कारण त्या बाय द टाईम रीमाने स्वतःला प्रूव्ह केलं होतं. पण रीमाला मी म्हटलं हे असं असं नाटक आहे. त्याच्या आधी बऱ्याच नाट्यांना मी विचारलं होतं, भक्तीला पण विचारलं होतं. तेव्हा भक्ती म्हणाले ह्या वर्षात माझ्या घरातले म्हणजे आणि माझ्या ओळखीचे असे बरीच लोक वारलेली आहेत, गेलेत माझ्या जवळची, त्यामुळे ह्या टाईपचं नाटक मी नाही करणार. आणि म्हणून तिने ते काम नाही केलं. मग रीमाने काम केलं. तर ते तिथपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून कसं आहे ना की माझा भाऊच त्याच्यात लेखक होता. म्हणजे त्यांनी तो स्वतः अनुभव घेतला होता. ती जी घटना आहे त्याचा अनुभव त्यांनी संपूर्ण ॲज अ कॅरेक्टर, त्याच्यातलं जे अशोकचं कॅरेक्टर आहे ते त्यांनी स्वतः ते भोगलं होतं तिथे. तर तो कादंबरी लिहायला गेला. तर मी त्याला म्हटलं तू कादंबरी नको लिहूस, ती तशीच राहील, त्यापेक्षा तू नाटक लिहि ना. त्याचंही ते पहिलंच ॲज अ रायटर म्हणून नाटक. मग त्यांनी ते लिहिल्यानंतर मग आम्ही वर्षभर दोघे त्या स्क्रिप्टवर काम करत होतो. दीड वर्ष. कारण मी बँकेत असायचो, तोही कुठल्या तरी कंपनीत होता. तो IITचा केमिकल इंजिनियर आहे. तर मग माझ्या घरात बसून दादरला आम्ही त्याच्यावर जणू मला खूप येतो ह्या हिशोबात आम्ही करायला लागलो. आणि ते बऱ्याच जणांना वाचून दाखवलं नाटक. सगळ्यांना खूप आवडलं. काही जणांनी काही सजेशन्स दिल्या, त्याही आम्ही त्यातल्या घेतल्या, काही नाही घेतल्या. आणि ते नाटक उभं केलं. आणि ते नाटक उभं केलं मी 12 दिवसात. हां, कारण मी 1 वर्ष, कारण मी ती आता पुढे जो प्रश्न तू विचारणार आहेस मला, ती तुमची काय पद्धत असते, तर त्यातली पद्धत माझी त्या पहिल्या नाटकापासूनच सुरू झाली की स्क्रिप्ट घेऊन डायरेक्ट रिहर्सलला नाही जायचं. आर्टिस्ट आपल्याला प्रश्न विचारू शकतात, तर तुला उत्तरं देता आली पाहिजे, तर तुझा अभ्यास असला पाहिजे, तू का हे नाटक मुळात करतोयस आणि तुला काय म्हणायचं आहे आणि प्रेक्षकांना काय दाखवायचं. तर म्हणून मग मी ते 6 ते 7 महिने नाटक रेडी झाल्यानंतर मी स्वतः त्याच्यावर काम करत होतो, म्हणजे मुवमेंट सकट सगळं. आणि तत्पूर्वी म्हटलं मुवमेंट मला आत्ता देता येणार नाही, त्याच्यासाठी नेपथ्य लागतं. म्हणून नेपथ्यासाठी ज्यांच्याकडे गेलो त्यांच्याकडनं पटकन मी नेपथ्य घेतलं आधी. पण तेव्हा मला नेपथ्याचं इम्पॉर्टन्स तेवढा माहीत नव्हता. पहिलंच नाटक होतं तेव्हा. तर त्यांनी पण मला राजन करतोय ना हे घे असं म्हणून त्यांनी मला दिलं. आणि ते इतकं करेक्ट निघालं, शेवटपर्यंत तेच राहिलं नेपथ्य माझं. तर मी ते नेपथ्य घेऊन त्याचा आराखडा घेऊन घरात बसायचो. आणि मग मी त्या मुवमेंट्स कशा असतील, रीमा इकडनं इथे गेल्यानंतर काय असं ते एक डिरेक्टर जे करतो सेटवर ते मी पेपरवर करत बसलो. आणि त्यामुळे मी रेडी झालो. त्यामुळे मग माझं नाटक 11 दिवसात बसलं. आणि 12व्या दिवशी आम्ही प्रयोग केला. बापरे. त्यातले 5 दिवस सुधीर जोशी नव्हता, तो दौऱ्यावर गेला होता. म्हणजे सुधीर जोशी 6 दिवस आणि रीमा सगळे 11 दिवस होते. 11 दिवसात ते बसवलं. आणि ते इतकं फिट बसवलं मी नाटक पहिलंच असून सुद्धा. म्हणजे तसं कोणाला स्कोप नाही आर्टिस्टला मिळाला की ही मुवमेंट तू का दिलीस म्हणून विचारायला स्कोप मी ठेवला नव्हता. एखाद दुसरा विचारला असेल त्यांनी प्रश्न, पण असं नाही. पण मी 90% रेडी होतो विथ स्क्रिप्ट, विथ मुवमेंट. आणि त्यामुळे ते नाटक लवकर बसलं आणि ते नाटक करेक्ट झालं. इतकं करेक्ट झालं. फक्त मला नेपथ्यकारांनी शेवटच्या क्षणापर्यंत मला अटॅक येईल इथपर्यंत ठेवलं होतं. शिवाजी मंदिरचा प्रयोग होता आमचा पहिलाच प्रयोग. आणि बापूली माहिती पण वारले आता. त्यांनी भरपूर नाटकं केलेली त्याचे नेपथ्यकार म्हणून. तर त्यांनी पहिलं दुसरी वेळ झाली आणि मी स्टेजवर नुसताचा वेड्यासारखा फिरत होतो. म्हटलं इथलं टिपॉय आणि ते हे कुठे आहे. तर बापूंना ती अशी सवय होती सिगरेट ओढत ब्लॅकआउटमध्ये सरकवेन. म्हटलं नाटक ओपन होताना घरातला सेट अख्खा दिसला पाहिजे ना. आणि तिथे मध्ये एक जिना होता माझा, त्याच्यावरनं रीमा चालत जाते आणि पुढे बेडरूममध्ये येते ती. त्या जिन्याला ते रंधा मारत होते दुसऱ्या बेलनंतर. हे बापू प्रेक्षक आलेले रंधा काय मारतायत असंच ठेवणार नाही. आता रंग देणार. अरे रंग देणार सुकणार कधी ते, ती तर साडीत आहे म्हटलं. तिसऱ्या बेलच्या आत सुकेल ते सगळं असं म्हणून ते सुकलं. काही काय म्हणजे हे पहिलं नाटक माझं, मी तो अनुभव सांगतोय.
आणि ते दिसलं नाही. म्हटलं अहो, तो टिपॉय आणि ती खुर्ची जिथे सेकंड सीनला डॉक्टर आणि यांचा सीन आहे तिथे पहिले अंकात सरकवतो आणि मोने हल्ली ते सरकवण्याच्या गोष्टी करतो ना, ते तिकडनं आले. मोने होता त्याच्यात, संजय मोनेचं पहिलं नाटक ते. तर ते त्यांनी ब्लॅकआउटमध्ये करेक्ट सरकवलं होतं. म्हणजे तो मोठेपणा नाही म्हणता येणार, पण असं त्यांनी कुठल्याच नेपथ्यकारांनी करू नये असं मला वाटतं. बापूंनाही मी म्हटलं की माझं पहिलं नाटक आहे म्हणून तुम्ही टेक इट फॉर ग्रँटेड घेऊ नका. आणि ते खूप छान झालं नाटक. त्याच्यात रीमाचा जो रोल होता, तिचा व्हॉइसचा चेंज आहे. म्हणजे ती तिच्या जे नॉर्मल आवाजात बोलते त्याच्यानंतर तिच्यात जेव्हा ती पर्सनॅलिटी येते तेव्हा तिचा आवाज चेंज होतो. म्हणजे आता रीमा तुझा जो आवाज आहे त्याच्यात बोलत झाल्यानंतर काय राजन कसं आहेस अशी जर का ती बोलली तर तो एक मी सांगितलेला आवाज झाला. पण मग रीमाकडनं मी तो आवाज काढून घेतला आणि तिने तो दिला मला. आणि तो सुद्धा असा नाही की तो तिचा नॉर्मल आवाज आहे, तो त्या पर्सनॅलिटीचा आवाज वाटलाच पाहिजे इतकं त्या पर्सनॅलिटीबद्दल त्या नाटकात बोललं गेलेलं आहे. म्हणजे त्या सविताबद्दल खूप बोललं गेलं आहे, पण सविता कधीच दिसलीच नाही नाटकात. मग तिचा आवाज कसा असू शकतो? तोही फिमेलच व्हॉइस हवा आहे. तो काय कुठल्या प्राण्याचा किंवा ह्याचा आवाज नको आहे की ते भूत आलं आणि म्हणून कुठला, की जी चूक आत्ता त्यांनी ह्या सिनेमात केली. सविता दामोदर परांजपे हा जेव्हा मी सिनेमा बघितला ना, मला तो आवडला. पण म्हटलं त्याचं डबिंग हे असं का केलं? म्हटलं एक कुठलं तरी जनावर बोलते असं मला वाटते. ती बाई आहे, ती तिच्या अंगात आलं, ती आली म्हणून ती काय असं नाही बोलणार. ती नॉर्मलच बाई होती तेव्हा. मग इथे कोणाचं डबिंग केलंय तुम्ही? म्हटलं मी डिरेक्टरलाच विचारलं काय, म्हटलं एवढीच चूक आहे तुझी. बाकी नाटक म्हणजे सिनेमा खूप छान केला. हा चेंजओव्हरचा हा आवाज नव्हे एवढं म्हटलं मी स्वप्नाला पण सांगणार आहे. डबिंगला तू पर्टिक्युलर त्या डबिंगला असायला पाहिजे स्वप्ना, असेल पण तिला ते कसं पटलं मला कळलं नाही. पण तेच नाटकात बघताना रीमा जो चेंज ओव्हर द्यायची ना, तर ती करेक्ट तीच बाई आणि फेमिनाईनच आवाज काढला, पण टोटली वेगळा. पण त्याच्यासाठी तिने 3-4 प्रकारचे आवाज काढून दाखवले होते. तिचा बेसिकली हस्की व्हॉइस होता रीमाचा बेसिकमध्ये, तिचा फिमेल व्हॉइस नाही आहे. मग म्हटलं मग हे तर फारच छान मला मिळालं की त्याच्यातनं ती फिमेल व्हॉइस अजून काढू शकेल, आणि तो तिने काढला. आणि तीच तर गंमत होती त्या नाटकाची, आणि म्हणून ते नाटक सक्सेसफुल झालं. ते त्या चेंज ओव्हरनी पण झालं. पहिल्याच प्रयोगानंतर ते फारच म्हणजे लोक जाताना चुपचाप घरी गेली, कोणी मला भेटायला आलं नाही. कारण ते सगळे असे टेन्स होऊन घरी निघून गेले. नवरा बायको एकमेकांशी बोलत नव्हते. पण जेव्हा शिवाजी मंदिरच्या मागच्या जिन्यावरनं मी खाली आलो तर तिथे आपला एक ॲक्टर तोही वारला, तर तो ते नाटक बघायला बसला होता. तर तो मला म्हणाला राजन इथे रे. म्हटलं काय झालं? आणि तो दादरला राहायचा, माझ्या समोरच राहायचा. इथे म्हटलं का तू असं नर्वस काय, तुझं नाटक बघून आलो आत्ता. म्हटलं मग तुला काय, मग त्रास होतो? हां. आणि म्हणजे असं बरंच काय बोललं. तर ती मला पहिली मिळालेली पावती होती. प्रेक्षक कोणी भेटलेले आहेत, पण एक ॲक्टर होता की जो तिथे खाली थांबला होता, आणि तो मला म्हणाला की राजन हे वेगळं नाटक आजपर्यंत असं झालेलं नाही आणि तुझं पहिलंच दिग्दर्शन वाटत नाही. तर ती मला मिळालेली पहिली पावती होती. मग त्याच्यानंतर झाले भरपूर 850-900 प्रयोग आम्ही केले. 1000 नाही झाले, 900 प्रयोग आम्ही. पण तुम्ही लँडमार्क पकडता का तो मराठी रंगभूमीवरचा? हां, असू शकेल. म्हणजे तोपर्यंत मी एवढी मराठी रंगभूमीवरची नाटकं पण पाहिली नव्हती मुळात. पण ज्यांनी सांगितलं ते म्हणाले की एक वेगळा विषय रंगभूमीवर पहिल्यांदाच येतो, अशा टाईपनी प्रेझेंट केलेला. त्यामुळे तेवढंच मला त्याच्याबद्दलचं लँडमार्कचं वाटतंय. त्याच्या पलीकडे नाही, त्याच्या पुढची नाटकं मला खूप हे वाटतंय. मला या सगळ्याच नाटकांविषयी ऐकायचंय आणि आपल्या प्रश्नांच्या माध्यमातून ते तुम्ही उलगडत जावं अशी इच्छा आहे. सो अगदी सुरुवातीला विचारताना की 42 नाटकं तुम्ही केली आहेत, संहितेची निवड कुठल्या निकषांवर तुम्ही करता? म्हणजे कुठल्या प्रकारची संहिता आवडते, भिडते, काय होतं नक्की? किंवा हे नाटक करावं असं वाटतं, ह्याच्या मागे काय तुमची कारणं काय असतात? कारणं तशी खूप आहेत किंवा कारणं नाहीत सुद्धा. माझ्याकडे काही वेल एस्टॅब्लिश लेखकांची पण नाटकं आली ती नंतर वाचायला, काही नवीन लेखकांची पण नाटकं आली. फक्त मला एक असं जाणवलं की मी नवीन लोकांबरोबर काम केल्यानंतर माझे काही लोक ऐकतील, स्क्रिप्टमध्ये मला काही चेंज हवा आहे. पण जे एस्टॅब्लिश रायटर आहेत ते कदाचित माझं ऐकणार नाही. तर त्यांची जी
कोणी न घेतलेली नाटकं मला तिथे देत होती. नवीन आहे, ह्याला का आपण फ्रेश अगदी ताजं ताजं नाटक द्यावं. त्यामुळे मला तसं कोणी दिलं नाही. मग मी नवीन लेखकांची नाटकं करत गेलो आणि ज्यांचं मी स्क्रिप्ट घ्यायचो ते मी वाचायचो आणि ते साधारण माझ्या एज ग्रुपचे असायचे. म्हणजे मला सिनियर एखाद वर्षांनी असायचे किंवा खूप ज्युनियरच असायचे वयाने. त्यामुळे माझा त्यांचा टॉक व्हायचा ह्या सगळ्याच्यात. मी बोलू शकायचो मला काय वाटतं नाटक वाचल्यानंतर. पण मी ते वाचायचो. पण सुरुवातीच्या काळात मी काय करायचो, मी स्क्रिप्ट एकदा मी स्वतः वाचायचो थर्ड पर्सन म्हणून, डिरेक्टर म्हणून नाही. आणि मग मी ते माझ्या आईला वाचायला द्यायचो ॲज अ कॉमन ऑडियन्स म्हणून. आणि आईची रिॲक्शन, आईला मी नेहमी सांगायचो, तू वाचतेस ना, तुझं मुलांनी दिलेलं नाटक करतोय म्हणून वाचायचं नाही. तुला ह्या नाटकातनं काय कळलं ते वाचल्यानंतर मला त्याची अख्खी गोष्ट सांगायची, दी एंडपर्यंत, की जी प्रेक्षकांना घरी सांगता आली पाहिजे. माझ्या नाही कळत तरी मध्ये मध्ये ओके. मग ते मध्ये मध्ये का नाही कळत म्हणून मग मी त्याच्यावर विचार करायचो. पण ते नाटक जर का तिला अजिबातच नसेल आवडलं ना, तर मग मी त्या नाटकावर नंतर हात नाही लावायचो. ती काही फार वाचनातली होती वगैरे असं नाही, ती पेपर वगैरे व्यवस्थित वाचायची. ग्रॅज्युएट होती माझी आई, तर ती पेपर वगैरे व्यवस्थित वाचायची. पण तिला नाटकाशी आमच्या घराचा कोणाचाच कधी संबंध आला नव्हता. त्यामुळे तिला ॲज अ थर्ड पर्सन म्हणून मी वाचायला द्यायचो. मग ती मला तिची रिॲक्शन द्यायची. मग नंतर मला कळायला लागलं, नंतर मी नाही दिलं आईला. कारण नंतर मला कळायला लागलं की कॉमन माणसांची टेंडन्सी काय असते, म्हणजे कॉमन ऑडियन्सची नाटक पाहताना किंवा पाहून झाल्यानंतर त्याच्यावर रिॲक्ट होताना. तर मी ते आईला द्यायचो मी. आणि मी जेव्हा माझ्याकडे यायचो ना, तेव्हा मग मी एक व्हिज्युअल माझ्या डोळ्यासमोर नेहमी पटकन येतो वाचताना. एक थर्ड पर्सन म्हणून वाचतो आणि जेव्हा डिरेक्ट करायचे म्हणून ॲज अ डिरेक्टर म्हणून वाचायला घेतो, तेव्हा मी काही पॉईंट्स काढतो. स्क्रिप्टवर नाही लिहित मी माझ्या कागदावर लिहितो की पेज नंबर हा पॉईंट असा असू शकतो, म्हणजे लेखकासाठी म्हणून की इथे मला हा चेंज हवा आहे, किंवा हे अजून जास्त एलॅबोरेट करायला पाहिजे त्यांनी, किंवा हे नको आहे, ह्याची काही गरज नाटकात कुठेही भासत नाही. अशा पद्धतीने अख्खं स्क्रिप्ट माझं शेवटपर्यंत दी एंडपर्यंत मी तयार करून घेतो माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. आणि मग ते लेखकाबरोबर बसतो. शेवटी फायनल अथॉरिटी लेखक असतो. तो जर का म्हणाला नाही तू हे सांगितलेले चेंजेस मला नाही पटत आहे, तर मी नाही घेत. पण तू सांगितलेल्या चेंजेसवर मी विचार करू शकतो, तेव्हा मग तो विचार करून, मग मोस्ट ऑफ द टाईम असं झालं की त्यांनी विचार करून मला मी जे म्हटलेलं आहे ते तो पॉझिटिव्हली मला सांग, नाही करेक्ट आहे तुझं. मला या चेंजेसबद्दलच विचारायचं आहे की काय निकष असतात, म्हणजे चेंजेसची काय कारणं असतात, आणि एखाद्या स्क्रिप्टमध्ये ते बदल त्या वेळेला तुम्ही सुचवता त्यामागे काय भूमिका असते, म्हणजे सादरीकरणाच्या दृष्टिकोनातून असतात किंवा ते स्क्रिप्ट अजून घट्ट व्हावं याने काय कारण, म्हणजे बेसिकमध्येच असतात मुळात. म्हणजे काही वेळेला तो लेखक त्याचं पहिलंच स्क्रिप्ट, म्हणजे जे नाटक लिहून झालं त्याचा फर्स्ट ड्राफ्टच देतो. मग तो म्हणतो हा फर्स्ट ड्राफ्ट आहे, ओके. मग सेकंड ड्राफ्ट देतो आणि मग थर्ड ड्राफ्टमध्ये त्याचं ते फायनल जे आमच्या एकत्र बसून होतं ते. आता तू जसं मला विचारलं की असे काय निकष असतात त्यातले, तर मुळात ते मला आवडायला पाहिजे ॲज अ डिरेक्टर म्हणून, हे एक. आणि दुसरं असं की ते हे ऑडियन्सला आवडेल का जे मी करतोय ते. आणि तिसरं असं की जे अत्यंत महत्त्वाचं आहे की इथे 3 प्रकारचा ऑडियन्स येतो नाटक पाहायला. एक पुढचा येतो, एक मधला येतो आणि एक मागचा. म्हणजे आपण इकॉनॉमिकली ठरवलं तर पुढचं तिकीट जर का त्यावेळेला 200 रुपये असेल तर आणखीन मागचं 100 आणि मग अगदी मागचं 20 रुपये. म्हणजे 20 रुपयाचा जो ऑडियन्स आहे त्याची कुवत कितपत आहे हा प्रश्न नाही आहे, पण तो इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे, मग कदाचित त्याचं वाचन नसेल. मधला आहे तो थोडंफार वाचत असेल, पुढचा आहे तो बऱ्यापैकी इंटेलिजंट असावा, तर त्यालाही ते कळायला पाहिजे नाटक. म्हणजे मी बऱ्यापैकी इंटूक नाटकं पण केली तर ती मागच्यांना पण कळायला पाहिजे, त्याच्यासाठी मी थोडंसं सोपं करायचं, किंवा जी अगदीच सोपी आहे ती थोडीशी पुढच्यांना पण ती जरा अरे वा आहे काय ते असं वाटावं त्याने. अशा पद्धतीने मी त्याच्यात लेखकाकडनं चेंज करून घ्यायचो. आता माझे निकष असे असतात की मी बसवायला घेतलं आहे, मला आवडलं नाटक, आता माझी पात्र काय असणार आहे त्या नाटकातली, कारण त्या कॅरेक्टरचं तुला आधी हे काढावं लागतो, कुंडली काढावी लागते. माझं नेहमी तेच म्हणणं असतं की एखादं नाटक आपण करतो ना, तर त्या कॅरेक्टरची कुंडली काढायला पाहिजे. कुंडली म्हणजे काय? आता कुंडली म्हणजे समजा एक नवरा बायको असतील, त्याच्यानंतर त्यांचे आई वडील असतील त्या नाटकात. आता बायको कुठून आलेली आहे, तर ती काही माहेरचं पण घेऊन येऊ शकते, आणि नवरा आहे तो त्याचंच घरातलंच ठेवणार. ॲट द मोस्ट तो त्याच्या ऑफिसमध्ये किंवा समाजात फिरत असते, त्यातल्या काही गोष्टी घेत असेल. पण ही कुंडली मला कळली पाहिजे. नुसतं त्यांचं आणणं प्रधान आहे आणि प्रधान म्हणजे हे त्यांचा मोठा बिझनेस आहे
अरे पण प्रधानांकडे बिझनेस कुठून आला? त्याच्या स्वतःच्या पैशातून आला आहे की त्यांचा वडिलोपार्जित बिझनेस आहे? खूप फरक पडतो या सगळ्याची. तर ही अशी कुंडली मी नेहमी सांगतो. म्हटलं तू कॅरेक्टर देतो की ही अशी अशी आहे, गोरी आहे, ही अशी आहे, अशी अशी. वय सांग मला, टेंटेटिव्ह वय सांग. 35-40शीतली आहे का? हो 35-40शीतली आहे. शिक्षण काय असेल? तू तिचा कुठेच उल्लेख नाही आहे शिक्षणाचा. मग ती कमीत कमी त्यावेळेला SSC तरी आहे का? ग्रॅज्युएट तरी आहे का? तू नुसतंच त्याच्यात ती गृहिणी आहे? नाही, गृहिणी शिकलेल्याही असतात. म्हणजे ती जेव्हा बोलते तेव्हा तिच्याकडे काहीतरी असायला पाहिजे ना बेसिक. ती नुसतीच नवऱ्याला तिच्या ऑफिसबद्दल बोलणार नाही, तर मग तिने कुठला तरी कोर्स इनकम्प्लीट सोडला असेल. असं काहीतरी तू मला त्याची बॅकग्राऊंड आहे. भले तू त्या नाटकात देऊ नकोस, पण मला बॅक ऑफ द माइंड ते कॅरेक्टर कोण होतं आणि काय केलेलं आहे आणि आत्ता ते दिसतंय, तर त्याची मला कुंडली माहीत असेल. हे मी कुंडली म्हणतो ती. म्हणजे इव्हन पोस्टमन जरी आला घरात आपल्या पत्र घेऊन, तर त्याच्यात बोलण्याच्या किंवा सांगण्याच्या किंवा बेल वाजवण्याच्या पद्धतीने किंवा दारात उभा राहण्याच्या पद्धतीमध्ये खूप फरक पडतो. तो कुठून आला याच्यावर. त्यांनी नुसतं पोस्टमन लिहिलं तर मला सांगा त्याचं साधारण आडनाव काय असेल त्या पोस्टमनचं, तो कुठल्या गावावरून आला असेल तर मुंबईतले साधारण सांग ना मला. म्हणजे मग त्याप्रमाणे मी ते कॅरेक्टर तसं वर्कआउट करीन. एक त्याची एंट्री सुद्धा सफिशियंट होते की ते कुठून आलंय कळतं. काय काय कॅरेक्टर जी महत्वाची नसतात नाटकात, तर ती कधीच महत्वाची राहत नाही. तर त्यांना कुठेतरी जस्टिस देणं असं नाही म्हणणार, पण प्रेक्षकांना तीही लक्षात राहिली पाहिजे. त्याच्या एका वाक्यावरून पण कळलं पाहिजे की हे कॅरेक्टर सुद्धा ॲक्टर आणि ॲक्ट्रेस जे हिरो हिरोईन आहे त्यांच्याप्रमाणेच ह्या माणसाचं सुद्धा नाव घेतलं पाहिजे त्यांनी कुठेतरी. तर हे नेहमी माझं असतं की नाटकाच्या बाबतीत तसंच करावं. तर ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी मी प्रत्येक स्क्रिप्टचे, म्हणून जे मला 5 ते 6 महिने नाटकावर काम करायला लागतात ना, तर ह्या सगळ्या कुंडल्या आणि या सगळ्या गोष्टी करतो आणि मग मी उभा राहतो. आणि मग उभं राहिलं की माझं मॅक्सिमम 15 दिवसात नाटक बसतं. नाटकाची संहिता ही आपण करायची ठरवल्यापासून ते पहिल्या प्रयोगापर्यंत एक ढोबळमानाने काय काय टप्पे असतात तुमचे? हे अत्यंत म्हणतात ना 1 लाईनमध्ये आता जर तुम्ही सांगितलेत तर मग आपण एक एक टप्पा पुढे पुढे अजून विस्तृत घेत जाऊ. टप्पे म्हणजे पहिलं लेखकाचा टप्पा आला, ते करेक्ट करणं हा एक माझा दुसरा टप्पा आला. त्याच्यानंतर कास्टिंग आलं आणि त्या कॅरेक्टरला तिथे कास्टिंगमधले करेक्ट फिट बसतायत की नाही हे बघणं आलं. आणि केलेलं कास्टिंग निर्मात्याला परवडणार आहे की नाही तेही परत बघायला लागतं. त्यामुळे निर्मात्याला मी 3-4 चॉईस देतो या कॅरेक्टरसाठी आणि त्यांचं नंबरिंग करतो. हे 1, हे 2, हे 3, हे 4 असे त्याला ते हिरो हिरोईनचे मी देतो. आणि मग त्याच्यानंतर मग बजेटिंग असतं या सगळ्याचं. पहिले काही नाटकांचं बजेटिंग मी करायचो नाही, पण नंतर मला त्यातलं इकॉनॉमी कळायला लागल्यानंतर मी त्यांना बजेटही सांगायलो की अशा पद्धतीने तुझ्या नाटकाचं बजेट असलं पाहिजे. तर हे सगळे टप्पे पार करत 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 पहिल्या प्रयोगापर्यंत जेव्हा येतं नाटक, तेव्हा मला फारसं टेन्शन राहत नाही. कारण मी सगळे टप्पे सांगून झालेले असतात निर्मात्यालाही, कलाकारांनाही, इव्हन कॉस्ट्युमही. आता हे सगळे टप्प्यांमध्ये मेन येतं ते नेपथ्य. आता काही वेळेला सुरुवातीला आखून म्हणजे या जमिनीवर चॉकनी आखून केलं जातं. म्हणजे त्यांनी डिझाईन केलेलं असतं, मग त्याला बोलवतो मी ते चॉकनी, मग त्याच्यानंतर त्याच्यावर पट्ट्या लावून ते सगळं ती स्थळं दाखवलेली असतात तिथे. आणि ते एक्झॅक्ट मेजरमेंट असतं, जे स्टेजचं मेजरमेंट असतं तेच. त्यामुळे हॉल बुक करताना पण तसाच मी करतो की मला ते एक्झॅक्ट मेजरमेंटचा तो हॉल पाहिजे. नाही इथनं जर आतनं घेणं नाही, एक्झॅक्ट पाहिजे. तर ते तसं माझं होतं. आणि मग सुरुवातीला मी मॉडेल बनवायला सांगायचो, पण ते बरं पडायचं आर्टिस्टना. म्हणजे सेटचं म्हणजे रिहर्सल करत असताना ते समोर ठेवायचो मी आणि मी त्यांना सांगायचो इथनं येतोयस तू. आता तर ह्याच्यावर लॅपटॉपवर तर डिझाईन असतं आणि मग तो कागदच मोठा मी ठेवतो नेहमी. ॲक्च्युअल डिझाईन आणि माझा ग्राउंड प्लॅन असे 2 मोठमोठे असतात. ॲक्टर येऊन ते बघतो, अच्छा माझी इथनं आहे नाही काही. त्यामुळे होतं काय ना की नंतर त्यांना ते इतकं सोपं जातं. काही वेळेला होतं काय, त्यामुळे म्हणजे नवीन जे लोक करतात ते ग्रँड रिहर्सललाच त्यांना सेट दिसतो आणि मग ते त्या घरात आत्ताच राहायला आलेत की असं वाटतं आणि बोलताना वाटतं 100 वर्ष आम्ही इथे राहतोय. तो फरक तो जाणवतो. मग त्याच्यासाठी ते पहिल्या दिवसापासूनच असायला पाहिजे की जसं माझं आत्ता वेलकम जिंदगीचं आहे की पहिल्या दिवशीच सेट लागला आहे तालमीच्या. पहिल्या दिवशी म्हणजे मी प्रदीपला तेच सांगितलं, मला पहिल्या दिवशी सेट पाहिजे. तू वेळ लाव, तू मला सांग राजन 8 दिवसांनी रिहर्सल सुरू कर, मी 8 दिवसांनी करतो, पण मला सेट पहिल्या दिवशी पाहिजे. म्हणजे रंग लावलेला नाही, त्याच्या लेवल्स, त्याचे ते खांब, त्या मुवमेंट, सगळ्या घरं, त्यांच्या रूम्स, हे सगळं मला आत्ता दिसलं पाहिजे. ते तू मला उभं करून दे. इवन सोफासुद्धा तिथे बसण्याचा तो सुद्धा काय गादीचा असणार आहे तेही मला पाहिजे.
त्याला मला तू हँडरेस्ट देतोस की नाही, नको आहेत मला इथे, ते देशील तर मला प्रॉब्लेम होईल, नको आहेत. खुर्च्यांची साईज, इव्हन खुर्च्यांची पोझिशन, कारण हे 2 म्हातारे आहेत. तू जर का कुशन दिलंस तर कुशनमधनं त्यांना उठता येणार नाही, आणि ते जर का पटकन उठले आणि वय वर्ष 102 तर ते इतकं चुकीचं वाटेल ना. त्यामुळे ते फ्लॅट ठेव. म्हणजे ह्या बारीक सारीक गोष्टींचा मला पण विचार करावा लागतो. प्रदीपनेही केला असावा, पण हे मी त्याला आमच्या पहिल्या मीटिंगमध्ये असतं की ह्यांची वय लक्षात घे, त्याप्रमाणे त्यांच्या बसण्याच्या ठिकाणी कुशन असायला पाहिजे की नको लक्षात ठेव. तर हा विचार मला नाटक बसवताना मी खूप करतो, खूप. म्हणजे म्हणून तर मला जो वेळ लागतो ना आजूबाजूचं सगळं करताना. तुम्ही मगाशी म्हणाला तसं की स्क्रिप्ट फायनल झाल्यानंतर तालमींना उभे राहीपर्यंत तुम्ही 4-6 महिने मध्ये घेता. या 4-6 महिन्यामध्ये काय करता हे आम्हाला ऐकायचंय. मी लेखकाबरोबर खूप वेळा बसतो. स्क्रिप्ट अगदी त्याचं म्हणजे 90% मी आता रिहर्सलला जाऊ शकेन इतकं होईपर्यंत मी लेखकाबरोबरच असतो. एक्झाम्पलच सांगतो, प्रपोजल नावाचं जेव्हा नाटक केलं, मेन त्यातलं येतं ते नेपथ्य आहे. कारण ट्रेन अख्खी मला आणायची होती ह्या सगळ्या ह्याच्यावर. तर मी माझा नेहमीचा प्रदीप, त्याप्रमाणे प्रदीप मुळ्याकडे गेलो. प्रदीप म्हणाला मला वाचून दाखव. त्याचं पण माझ्यासारखंच आहे, मला नाटक वाचून दाखव. तो स्क्रिप्ट शक्यतो तो पण नाही घरी नेत, वाचून दाखव. मग मी एक ट्रेन मूळ लेखनात होती का, ती तुमची संकल्पना? नाही, होतीच, लेखनातच होती ती. म्हणून ते मला युनिक वाटलं की म्हटलं ट्रेन, टोटल ट्रेन आणि डबा त्याचा अख्खा, आणि ती सुद्धा रनिंग ट्रेन दाखवायची आहे. तर म्हटलं हे चॅलेंज सगळ्यांसाठीच आहे, माझ्यासाठी आहे, त्या नेपथ्यकारासाठी आहे, लाईटसाठी आहे, म्युझिकसाठी आहे, ॲक्टर्ससाठी आहे. तर मग मी प्रदीपला वाचून दाखवलं. तर प्रदीप मला म्हणाला की वाचून दाखव. वाचता वाचता त्याच्या डोक्यात सेट आला. अख्खं स्क्रिप्ट 80 पानाचं पटकन वाचून झालं माझं. सेट आला. म्हटलं कसं आहे सेट? तो म्हणाला ही ट्रेन असेल. म्हटलं ते कळलं, ट्रेन पुढे सांग मला. पण तुला आता जशी दिसते तशी नसणार आहे ती ट्रेन ओपन होणार. म्हटलं कशी ओपन होणार? म्हटलं ते स्किल माझं आहे, कोणाचं? प्रदीपचं आहे. तो म्हणाला मग मला साधारण सांग ना काय करणार आहेस ते. तो म्हणाला तुला अख्खं नाटक काय बंद ट्रेन आणि फक्त विंडोज आणि ज्या गेटमधनं आपण आत शिरतो, एक डबा असेल तर त्याच्या इथे 2 विंडोज, इथे 2 विंडोज, मध्ये सीट्स, म्हणजे 4 विंडोज आणि 2 मेन डोअर, असा एक सिंगल डबा आपला लोकलचा असतो. तू काय फक्त गेटवर करणार आहेस नाटक? तुला आतलं पण पाहिजे ना? म्हटलं हां, मग ते मी ओपन करणार. म्हटलं कसं? तर तो म्हणाला की थांब जरा, ते कसं त्याचं टेक्निक तो म्हणाला मी शोधून काढतो, पण मी तुला ती ओपन करून देणार ट्रेन. आणि मग त्यांनी ते मला सांगितलं ते कसं ओपन होणार. मग त्याची जागा मी ठरवली, ते कधी ओपन होणार ते. आणि ते सगळं मॅन्युअली करायचं होतं, आणि इतकं सोपं केलं होतं त्यांनी. ते कुठेही इलेक्ट्रॉनिक किंवा असं कुठलं इन्स्ट्रुमेंट वापरून नाही. तर तुम्हाला हे फक्त 2 माणसांचं काम आहे. म्हणजे ती जी ट्रेन अशी बंद आहे ना, समोरून दिसताना, इथे जर का हा प्लॅटफॉर्म असेल तर ही बंद ट्रेन आहे अशी, तर ती सेंटरमधनंच फ्रंटल तिचा असा अख्खा ओपन होणार, आणि मग मधली अख्खा डबा रिव्हील होणार तुम्हाला. ती चौथी भिंत गळणार थोडी. म्हणजे तुझा कॅमेरा बंद मधनं तो असा झूम इन होणार, तो अख्खं तुला आतलं ट्रेन दिसणार. मला आठवतं मी पाहिलं. म्हटलं हे ग्रेट आहे, म्हटलं हे करच. पण तो मला करतोय मी, वर्कआउट होईल ते. पण म्हटलं रनिंग ट्रेन आहे, तुझ्या लक्षात आलं? हो माहिती आहे ना मला. पण मग सगळ्या स्टेशनला ती थांबते. म्हणजे जी व्हीटीवरनं निघाली, आणि ॲक्च्युअल आमचं नाटक सुरू होतं ठाण्यापासून. ट्रेन ठाण्यावरनं शेवटची निघालेली आहे, म्हणजे व्हीटीवरनं निघून ती ठाण्याला आली, आणि ह्याच्या पुढे ती कल्याणला जाणार आहे. तर म्हटलं हा अख्खा प्रवास रनिंग ट्रेनचा आहे. मागची प्लॅटफॉर्म्स येणार ना, ही काय फास्ट ट्रेन नसते, शेवटची ट्रेन ही स्लो ट्रेन असते. करतो प्लॅटफॉर्मचं पण करतो. म्हटलं प्लॅटफॉर्मचं कसं करणार? आपल्याकडे आता काही जागा नाही आहे मागे, ट्रेनच्या मागच्या साईडला काहीच जागा नाही. तो करणार. तर त्यांनी काय केलं या सगळ्या ह्याच्यात, तो म्हणाला की मग मला आता 4 माणसं मागे लागतील. मग त्यांनी प्रत्येक प्लॅटफॉर्मचं त्यांनी तो बोर्ड तयार केला, आणि विंगेमध्ये एक 5-5 फुटाच्या अंतरावर त्या दोघांना उभे केले. म्हणजे एक बोर्ड पकडून 2 माणसं, 5 फुटाचं अंतर, परत एक बोर्ड पकडून, एकाच स्टेशनचं बोर्ड पकडून दुसरी माणसं. आणि जशी गाडी प्लॅटफॉर्ममध्ये शिरते तसं पहिला बोर्ड हा फास्ट जातो, कारण ती थोडी फास्ट आहे, तो घर्र गेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जो दुसरा बोर्ड 5 फुटावर जो ठेवलेला आहे, ती 2 माणसं घेऊन येतात. ती घेऊन येतात स्लो येतात, आणि ती असं करून ती गाडी थांबते ना, अशी होऊन थांबते नॉर्मल. तर त्यांना तसं सगळं ट्रेनिंग दिलं आम्ही. तर ती करून ती बरोबर, तो म्हणाला ती आयदर विंडोमध्ये तो थांबलेला बोर्ड दिसेल, किंवा मेन डोअरच्या त्या बाजूनी तो बोर्ड प्रेक्षकांना दिसेल, असं करून त्याची रिहर्सल झाली.
आणि ते इतकं सोपं टेक्निक त्यांनी केलं की त्यांनी एक फ्लॅट तयार केला साधारण, म्हणजे खाली व्हील लावलेलं, त्याला सगळं काळं केलं, फक्त बोर्ड ज्या कलरचे आपल्या प्लॅटफॉर्मला दिसतात तसे होते, आणि ती 2 माणसं काळ्या कपड्यात होती, फक्त ती वाकलेली असायची. आणि ट्रेनला आम्ही थोडी हाईट दिली होती. आता हा प्लॅटफॉर्म असेल तर ट्रेन ह्या हाईटला असते, त्यामुळे ते मागणं नेताना ती माणसं दिसायची नाही, थोडीशी वाकायची, त्यामुळे ती दिसायची नाही. त्यामुळे ती लोक इतकी वेडी व्हायची, अरे ट्रेन इतकी फास्ट गेली कशी, ती आहे स्टॅटिक जागेवरच असायची, फक्त साऊंड, लाईट आणि मागच्या मुवमेंटवरनं ती प्लॅटफॉर्मवर आली असं कळायचं. व्हिज्युअल इल्युजन. तर ते बसवण्याची गंमत माझी होती. तर मग त्याला मला 20 दिवस लागले बसवायला, ॲक्च्युली ते नाटक बसवायला. पण त्याच्यासाठी मी डबा नाही बनवला, कारण माझं ते सगळं खुर्च्यांमधलंच काम होतं. त्यामुळे मला अजून आठवतं, मी 26 खुर्च्या मागवल्या. हे सगळं मागवण्यामागचं कारण काय, कारण मी 34 वर्ष मुंबईच्या लोकलनी प्रवास केला, त्यामुळे मला ट्रेन इतकी माहीत झाली होती, संपूर्ण माहिती. नवीन डिरेक्टरला दिलं असतं तर त्यांनी उतरण्यापासून तो चुकला असता, तोही किस्सा मी नंतर सांगतो. तर ती ट्रेन मला ॲब्सोल्यूट माहिती होती. ट्रेन कुठल्या डिरेक्शनमध्ये जात असताना माणसं दारात कुठल्या डिरेक्शनमध्ये उभी राहतात, प्लॅटफॉर्म आल्यानंतर माणसं कुठल्या डिरेक्शनमध्ये उतरतात, आणि गाडी थांबता थांबता ती आपल्याला पुढे दिसतात, कारण तो उतरताना मागे उतरतो आणि तो असा पुढे पुढे चालत जातो. म्हटलं हे सगळं मी केलेलं आहे. बँकेत नोकरी करत असताना 34 वर्ष मी ट्रेननी प्रवास केला, त्यामुळे मला मिडनाईटच्या ट्रेन माहिती आहेत, लास्ट ट्रेन असते ती, दुपारची, संध्याकाळची, सगळ्या ट्रेनचा प्रवास मला अख्खा माहिती आहे. त्यामुळे ते मला बसवायला सोपं गेलं मुळात. आणि बसण्याच्या जागा पण माहीत झाल्या, पॅसेजमध्ये कसे बसतात, उभे राहतात, विंडोमध्ये कसे बसतात, किंवा एक गाडी थांबत असताना विंडोमधला माणूस जर का ह्या डिरेक्शनमध्ये गाडी जात असेल आणि ती स्लो डाऊन होतो तेव्हा त्याची पोझिशन काय, तिथून तो गाडी थांबली की एक असा हिसका बसून ते तो पुढे येऊन असा मागे बसतो. तर हे सगळं मी ते सगळं अनुभवलेलं होतं, त्यामुळे ते मला करताना अजिबात कठीण गेलं नाही. आता ह्या 2 आर्टिस्टना घेतल्या, तर त्यातली आदिती कधी एंट्री करेल प्लॅटफॉर्मवर आणि ती कशी धावत जाईल आणि कशी ट्रेन पकडेल, तर त्याची प्रॅक्टिस केली होती खूप ट्रेन पकडण्याची, कारण तिला तशी ट्रेनची सवय, चालती ट्रेन पकडण्याची सवय नाही, उतरण्याची सवय नाही. आणि ती ज्या क्लासमधलं कॅरेक्टर आम्ही दाखवलं होतं, कॉलगर्ल दाखवली होती, तर त्या मुली पण आणखीन कसे, तर त्या कॉलगर्लसुद्धा मी बघितल्यात, कारण काही वर्ष मी वसईला राहिला होतो. हां, आणि मी रात्रीच्या ट्रेननी जायचो, अगदी शेवटच्या त्या ट्रेननी. मी वेळ काढायचो दादरमध्ये वगैरे, ट्रेनला गर्दी असायची म्हणून अगदी शेवटच्या ट्रेननी जायचो. तेव्हा मी बघायचो, तेव्हा ह्या कॉलगर्ल्स, माझा फर्स्ट क्लासचा पास असायचा, पण मी सेकंड क्लासनी जायचो, आणि फर्स्ट क्लासमध्ये माणसं कमी असायची. तर ह्या सगळ्या कॉलगर्ल्स मला प्रत्येक प्लॅटफॉर्मवर चढताना दिसायच्या, बँड्राला चढायच्या, काही अंधेरीला, की जिथे जिथे तशी हॉटेल्स आहेत असे. तर मला त्या मुली दिसायच्या, आणि त्यांची बोलण्याची पद्धत, त्या सगळ्या एकत्र बसायच्या, शिव्या द्यायच्या. मग त्यांचा जो कोण मेन असायचा त्यातला, की जो त्यांना घरपोच नेण्यासाठी असायचा, त्याला त्या भाऊबीव असं काहीतरी म्हणायच्या. आणि त्या सगळ्या अशा बसलेल्या असतानाच त्या गप्पा मारायच्या, आणि काही जणी वसईला पण उतरायच्या. शेवटची ट्रेन ही विरार ट्रेन होती आमची तेव्हा, तर त्या विरारला पण पुढे काही राहायच्या. तर मी एकदा बघितलं, वसईची जी खाडी आली होती, तर ह्या सगळ्या जणीनं, त्यातले 2 जणी त्या दारात गेल्या, आणि तो मधला जो खांब असतो ना आपला गेटचा तिथला, तर तिने त्याला गिरकी मारलीच पटकन. आणि मीच उठलो, पडशील ना, कारण खाली खाडी आहे, खाडीवरनं ट्रेन चाललेली आहे. तर त्यांना ती सवयच होती सगळ्यांना, ते मी वापरलं. आदितीची ती गिरकी मी घेतली, कारण ते मी बघितलं होतं. म्हटलं ह्या अशा कशा म्हटलं मारतात, मला माहिती आहेत त्या, कारण त्यांना मी बघितले, त्यांची भाषा मला माहिती आहे, त्यांचे कॉस्ट्युम्स मला माहिती आहेत. घरी जाताना त्या तशा कॉस्ट्यूममध्ये नसतात, त्या सर्वसाधारण घरच्या कॉस्ट्यूममध्ये येतात त्या. तर मग ते सगळं बघितलं, ते सगळं मी केलं, आणि ती जी गिरकी आहे ना, त्याचा फायदा मला एंडला झाला. नाटकाचा एंड ओरिजिनली लेखकांनी लिहिला होता तो असा, की ते दोघे एकत्र येतात, आणि ती ट्रेन कल्याणला सुद्धा ते तसेच दोघे एकत्र आहेत, आणि नंतर ती वर्कशॉपला जाते नेहमी ट्रेन, ती प्लॅटफॉर्मवर नाही थांबत. ती नंतर ती पुन्हा पुढे जाऊन किंवा मागे येऊन त्या अशा मधल्या त्यांच्या त्या ह्याच्यात थांबतात त्या सगळ्या. तर लेखकाने असं लिहिलं होतं की ती गेली आहे, आणि ते दोघेही छान, दोघांचं जमलंय, लग्न बिग्न दाखवू शकत नाही आपण. आणि ती ट्रेन त्या कल्याण स्टेशनवरनं पण निघाली, सगळे बाकीचे जे होते ट्रेनमध्ये ते सगळे उतरून गेले, हे दोघेच राहिलेत. आणि ती कल्याणला गेली, प्लॅटफॉर्मवरनं सुटली, ती त्या ह्याच्यात गेली, त्याला काय आता मला शब्द आठवत नाही, तो रेल्वेचा काय असतो तो, वर्कशॉपला गेली. आणि ती 2 तासांनी परत पहिली ट्रेन म्हणून निघते नेहमीच.
आणि ती 2 तासांनी जेव्हा परत येतात तेव्हा अचानक ती गर्दी येते ट्रेनमध्ये, सकाळची जी पहिली ट्रेन आहे की जे भाजीवाले वगैरे येतात त्याच्यात त्यांना जाग येते दोघांना, असं त्यांनी लिहिलं होतं आधी. म्हटलं एवढं मला ते इथपर्यंत नाही न्यायचं, मग काय म्हटलं मला सुचेल काहीतरी एंड. तर माझी नेहमी एंडची जागा, सुचण्याची जागा असते वॉशरूमची, ती विचार करण्याची जागा असते माझी. सगळं झालं, सगळे गेल्यानंतर मग मी असं छान वॉशरूममध्ये विचार करत असतो. तर मी तिथे गेलो, तर ते एक दिवस मी असं विचार करत असताना म्हटलं चला हा एंड नाही, हिला आपण मारूया का. मारणार कसं पण हिला. मग माझ्या लक्षात आलं ही जी गिरकी आपण घेतली आहे ना, त्या गिरकीचा वापर आनंदात सुद्धा त्या करतात. आणि जेव्हा एंडला, नाटकाच्या एंडला तो जेव्हा तिला प्रपोज करतो या सगळ्या ह्याच्यात, तर त्या आनंदात ती तिथे ह्याच्यात बाहेर जाते, ट्रेनच्या बाहेर, आणि ती अशी गिरकी मारते आणि तो खांब बाहेरचा लागतो आणि ती पडते आणि तिथे ती पडते आणि गाडी निघून जाते आणि तो ओरडत असतो. असा तो एंड आहे आणि त्याची शेवटची ती सोलोलोकी आहे. तर म्हटलं ते सुरेश मला राजन आहे मस्त आहे. म्हटलं मस्तच सांगितलंय मी तो एंड, फक्त तो वर्कआउट कसा होतो तो मला बघायचा, पण हिला मारायची. म्हटलं हिला लग्न झाल्यानंतर समजा आपण पार्ट 2 काढलं तर समाजात हिला स्थान नाही, त्याचंही स्थान समाजातलं किंवा त्याच्या ऑफिसमधलं सगळं कमी होणार आहे. तर हिला एक तिसरं कोणतरी बघत असतं की चांगल्या ह्याचे तिला मारून टाकूया, यांच्या दोघांचं नाही होणार आहे, समाजाने ॲक्सेप्ट नाही करणार आहे, असं मी एक डोक्यात घेतलं आणि तिच्या मरणावर आलो मी. आणि मग ती मरणाचा सीन गेला आणि तो इतका हिट झाला, ॲब्सोल्यूट शॉकिंग झाला तो. आणि मग त्याच्यासाठी मग तिच्यासाठी आम्ही मागे गाद्या ठेवल्या होत्या या हाईटच्या, कारण ती बिंदास उडी मारायची. ती मला रायन काका म्हणते मला, रायन काका मी बिंदास उडी मार. म्हटलं ओके तुझी सगळी सोय मी करतो. पण गाद्या जवळजवळ 4 फुटाच्या गाद्या ठेवल्या आम्ही तिथे, जिथनं ती पडणार आहे तिथे, त्यामुळे ती बिंदास उडी मारायची. मला ते आता अनुषंगाने असं विचारायचं की काही स्क्रिप्ट अशाही असतात की आपल्या अनुभव कक्षेच्या बाहेरचं सगळं वातावरण त्याच्यामध्ये असतं, तर अशाला काही रिसर्च तुम्ही करता का, म्हणजे तालमी सुरू करण्याच्या आधी? हां, म्हणजे आता जे प्रपोजलचं म्हणालो त्याच्या बाबतीत असं झालं की मुळात मला तो अनुभवच होता, त्यामुळे त्याच्यात रिसर्च करण्याची मला काही गरजच वाटली नाही किंवा कोणाला विचारायची पण मला गरज बसली नाही. पण आत्ता मध्ये मी एक नाटक केलं क्वीन मेकर नावाचं. फार नाही, प्रोड्युसर वाईट निघाला, चांगलं नाटक असून सुद्धा त्याचे प्रयोग नाही झाले. एक 20 प्रयोगात ते नाटक बंद झालं. पण त्याच्यातला तो जो हिरो आहे तो ह्याला जातो, इंटरनॅशनल कॉन्फरन्सला जातो आणि तो तिथे त्याचं लेक्चर देतो या सगळ्या ह्याच्यात. तर तो जो ॲम्बियन्स मला हवा होता, इंडियात नाही येते इंटरनॅशनल कॉन्फरन्स, ती कुठेतरी युरोपमधल्या कुठल्या तरी एका ठिकाणची आहे. तर मग मी ते ठिकाण फिक्स केलं, लेखकाशी बोलून ते ठिकाण मी फिक्स केलं. म्हणजे इथे आहे का, मग ते शोधलं. तर ह्या सगळ्या ह्याच्यात मी मध्ये युरोपची टूर करून आलो होतो, तेव्हा जिथे नोबेल अवॉर्ड्स दिले जातात नॉर्वेला, तर मी त्या नॉर्वेच्या त्या हॉलमध्ये गेलो होतो आम्ही सगळे, आम्हाला त्यांनी दाखवलं पण ते. तर तिथे त्यांनी ती एक फिल्म दाखवली आम्हाला की अशा अशा पद्धतीने ह्या हॉलमध्ये हे होतं. आणि मग तो मी ॲम्बियन्स त्याचा तो ऐकला, कारण हे त्या क्लासचंच होतं. म्हणजे भले नोबेल घ्यायला तो गेला नसेल, पण तो त्या क्लासमध्ये युरोपमध्ये गेला होता. मग ते मी शोधून काढलं त्या सगळ्या ह्याच्यात आणि म्हटलं हा ॲम्बियन्स मला हवा आहे. मग तो शोधून काढला, मग तो रेकॉर्ड झाला आणि ते सगळं आलं त्याच्यात. त्यामुळे तो तेवढाच रिसर्च मला याच्यासाठी करावा लागला. बाकी फार रिसर्च करण्यासारखी नाटकं नव्हती. खूप सामाजिक नाटकं मी केलेली आहेत, सस्पेन्स नाटकं थोडीशी केलेली आहेत, पण त्याच्यासाठी फार रिसर्चची गरज मला नाही भासली. मुळात माझं काय आहे ना, माझा अँटेना इतका असा फिरत असतो ना, म्हणजे मी रस्त्यावरनं चालत असतो किंवा कुठेही जात असलो ना, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक दिग्दर्शकाचा तो अँटेना असावा की काय त्यातलं तुला पकडलं आहे, काय पकडलेस तू, काय पकडलेस. तर ते पकडत ते कुठेतरी रजिस्टर व्हायला पाहिजे तुमच्या बॅक ऑफ द माइंडमध्ये. आणि मग ते तुम्ही नेहमीच तुम्हाला ते सापडेल असं नाही, पण एखाद्या कॅरेक्टरमध्ये आहे ना, हे मी कधीतरी बघितलं होतं किंवा पाहिलं होतं किंवा ऐकलं होतं किंवा कुठेतरी अनुभवलं होतं, तर ते मला तिथे टाकता येईल का. तर त्या बऱ्याचशा गोष्टी मी लिहून ठेवतो. खूप जे मला युनिक वाटतं ना त्यातलं ते मी लिहून ठेवतो. माझी डायरी भरायला आलेली आहे. काय असतं त्या डायरीमध्ये? काही असतं. बऱ्याच वेळा मी ते ठिकाण फक्त लिहितो, हां, की ह्या ठिकाणी मला एक 1 लाईन समजा अशी मी लिहिली की
हा भाजीवाला भाजी विकतच नव्हता. नुसतीच भाजी पुढ्यात आहे, त्याच्याकडे गिरायक येतात आणि तो त्यांच्याकडे लक्षच देत नाही. तो फक्त त्याच्या मोबाईलमध्ये खेळत होता. ही पार्ल्यातली गोष्ट आहे. पार्ल्याचं मार्केट जे आहे ना, त्याच्यात इतक्या भाज्या, इतक्या सुंदर भाज्या मला महाराष्ट्रात कुठे बघितल्या नाही अरेंज केलेल्या. त्या पार्ल्याच्या मार्केटमध्ये त्या सगळ्या खूप भैया अरेंज केलेल्या भाज्या असतात. तर एका भैयाला तिथे मी गेलो संध्याकाळी माझा प्रयोग संपल्यानंतर. तो मी त्याला भैया कोबी कैसा दिया. पण पंडितजी भैया बोललो असेल, राग आला. म्हणजे पंडितजी कोबी कैसा दिया, देखो ना. अरे मतलब कैसा दिया पूछ रहा हूँ, वो तो मैं देख ही रहा हूँ, कैसा दिया. त्याला आठवेच नाही हा की मी हे केवढ्याला विकायचं, कारण तो इतका तो एंग्रॉस होता त्याच्या त्या मोबाईल मध्ये. म्हटलं आप खेलो मोबाईल कैसा. रियालिटी द्यायला वेळ आणि ते मी ते कदाचित मला कुठल्या नाटकात तो भैया म्हणून नाही सापडणार, पण एखादं कॅरेक्टर असेल की त्याचा जो मेन बिझनेस सोडून तो वेगळ्याच कामात गुंतलेला असेल तर ते कॅरेक्टर आपल्याला कधी वापरता येईल. तर अशा पद्धतीचे बरेच आहेत. इव्हन काही चांगले पेपरमधली काही कोटेशन्स येतात किंवा त्यातलं एखाद्या कोटेशनमधलं मला नाटकासाठीचं नाव पण उपयोगी पडू शकतं. म्हणजे आता मी US ला फिरून आलो, तिथनं मी काही ॲड्सचे जे होते ना त्याचे फोटो काढलेले आहेत. तर त्याला म्हटलं हे नाटकाच्या नावासाठीची पण छान आहेत ते. मराठी नाटकाच्यासाठी पण नाव द्यायलाही खूप छान आहेत. इंग्लिश माझी बरीचशी इंग्लिश टायटल्स असतात त्या सगळ्याचं. म्हटलं हे खूप छान आहे. तर असे मी ते जमवून ठेवतो सगळ्यात आणि कधीतरी त्याचा मी वापर करतो. राजन सर, कास्टिंग करताना बाह्य रूपाखेरीज अजून काय काय गोष्टींचा तुम्ही विचार करता किंवा करायला पाहिजे? खूप गोष्टींचा करायला पाहिजे. म्हणजे नुसतं चांगलं दिसून चालत नाही. कॅरेक्टरची डिमांड काय असते. समजा एखाद्या कॅरेक्टरमध्ये ती मुलगी दिसायला सुंदरच हवी असेल, पण म्हणून मी ती सुंदरच मुलगी शोधायला जात नाही. तिच्यातलं सौंदर्य नुसतं दिसण्यातलंच नसावं, तर तिच्या त्या एकंदर बॉडी लँग्वेजमधनं तिचं ते यायला पाहिजे. असं एक माझा कुठला तरी एक दृष्टिकोन असतो बारीकसा. मिळाली सुंदर वित्त सुंदर ॲक्टिंग असेल तर काहीच प्रॉब्लेम होत नाही. प्रपोजलमध्ये जर का अदितीचं कास्टिंग कसं झालं, ॲक्च्युली खूप कठीण रोल आहे तो. आणि तिने आजपर्यंत तेवढं ग्रेट काही प्रूव्ह केलेलं नव्हतं. अदिती ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून सिरियलमधनं दिसते इथपर्यंतच होती ती. नाटकामधनं तिने असे आउटस्टँडिंग रोल तिला रादर मिळाले नसतील तिची कपॅसिटी असून सुद्धा. मग ह्या रोलसाठी तिला घेण्यामागचं कारण मला असं दिसलं की तिनं एका जागी बसत नाही शांत. अदिती ती अशी उडती आहे, खूप प्रामाणिक खूप आहे ती. जे वाटतं ते पटकन बोलून टाकते ती. आणि एक मी असा विचार केला की समजा मी अदितीला घेतली या नाटकात, आदिती करणार हे नक्की, कारण मी करतोय म्हणून. म्हणजे मी ॲज अ डिरेक्टर म्हणून मला काय करायचं ते मला तिच्याकडनं करून घ्यायचं. आणि तिच्याकडे ना तिला एक सांगितलं की ती मला 10 करून दाखवायची अदिती. मग मला म्हणजे रायन काका बघा तुम्ही हे कसं वाटतं, अशी मी बघते. म्हटलं हे नाही, अशा बायका नाही बघत त्या. पण ती वेगवेगळ्या पद्धतीने मला ना तिची उभी राहण्याची स्टाईल. फॉर एक्झाम्पल ती जी दारात उभी राहते, एक असा पाय वर करून त्या उभ्या राहतात, तळवा पायाचा ते मागे टेकवतात आणि त्या उभ्या असतात अशा. तर हे तिने शोधलंय. मी तिला सांगितलं होतं की कारण मी बघितलेल्या बायकांत इथपर्यंत माझं लक्ष कधी गेलं नव्हतं. त्यांचं बोलणं वागणं त्यांची भाषा एवढंच मी बघितलं. हात वरती करून अशी हात वरती करून एक पाय मागे करून उभे राहते, हे तिचं आहे. आधी तिने शोधून काढलेलं. म्हटलं अरे करेक्ट आहे. ते म्हणाले अशाच असतात त्या उभ्या. म्हटलं तू कधी बघितलंस? नाही तुम्ही बघितलं तर कधी बघितलं नाही. म्हटलं हे नाही बघितलं मी कधी, पण हे मला करेक्ट वाटतंय. ह्या माझ्या फ्रेममध्ये ती बाई अशा पद्धतीने उभी राहिलेली. आणि कॉल गर्ल ही लोकांना पटकन रजिस्टर काय आहे ना, आपण नाटक जेव्हा करतो तेव्हा आपण त्याची बॅकग्राऊंड लोकांना कधीच सांगत नाही. आपण नाटकच सुरू करतो डायरेक्ट. आणि त्या प्रोसेसमध्ये लोकांना ती काय होती काय हे सगळं कळायला लागतं. आधी तिकिटाच्या मागे कुठे आपण छापून देत नाही ही कोण आहे, किंवा आपण पॅम्फलेट नाही वाटत. तर म्हटलं ती सुरुवातीलाच जर का एखादं कॅरेक्टर पहिल्या 2 ते 3 मिनिटात कळलं लोकांना, तर ते पुढे ॲक्सेप्ट करायला खूप कठीण जात नाही लोकांना. मग ती अशी का वागते ह्याचा विचार ते नाही करताना ते कळलं की कॉलगलच आहे, मग आता ती अशीच वागणार. तर हे जर का कुठल्याही कॅरेक्टरच्या बाबतीत हल्ली होतं काय ना, म्हणजे बऱ्याच वेळा माझ्याही नाटकात झालं की एखादं कॅरेक्टर इंट्रोड्यूस करेपर्यंत 10-12 मिनटं जातात, रादर सगळीच कॅरेक्टर. आणि त्याच्यात जवळजवळ एक अख्खा सीन जातो की जो 12-13 मिनिटाचा असतो.
आणि मग दुसऱ्या सीनपासून ते सुरू होतं. आणि जेव्हा लेखकांना विचारायला जातो तर लेखक म्हणतो इंट्रोडक्शन तर इज मस्ट. पण ते मस्ट म्हणजे किती मस्ट असायला पाहिजे. मग तू थोडी बुद्धी चालव ना की बाबा हे ते मला कसं शॉर्ट करता येईल. मग वाटलंच हा सीनच बदल आणि वेगळ्या पद्धतीने सीन इंट्रोड्यूस कर. तर ह्या बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या असतात. पण त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्या अगदी बॉटम ऑफ द स्क्रिप्ट जायला पाहिजे. कारण त्याला जर का पहिला सीन चेंजच करायचा असेल तर त्याला नाटकात बरेच पुढे बदल करावे लागतात. त्यामुळे ते इतकं सोपं नाही की हा सीन काढ आणि दुसरा कर. तेही खूप चॅलेंजिंग असतं लेखकासाठी. जे उत्तम विचार करणारे लेखक आहेत ते करू शकतात, पण सगळेच करू शकतात अशातलं नाही. त्यामुळे ते लिखाणापासूनच सुरू होतं, कॅरेक्टर शोधणं सुद्धा. कारण लेखकाला ते दिसत असतं पण लेखकाला ते उभं नाही करता येत. ते उभं करण्याचं काम डिरेक्टरचं असतं. त्यामुळे ही आदिती मला जी सापडली आणि तिच्यावर जे मी काम सुरू केलं ना, तर साधारण दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच ती करायलाच लागली. डायलॉग काय ती म्हणाली, तिचं पाठांतर हल्ली सगळ्या नटांचं पाठांतर चोख होतंच. आणि माझ्या ह्याच्यात तर नाटक बसवताना स्क्रिप्ट कधीच कोण हातात घेत नाही. माझा जो असिस्टंट असतो तो त्यांना फक्त वाक्य देत असतो. कारण सुरू करण्यापूर्वी सीन आम्ही बसून एकदा तो वाचतो आणि मग उभे राहतो ऑलवेज. आणि आता स्क्रिप्ट नाही घ्यायचं. कारण तुम्ही जर का स्क्रिप्ट हातात घेतलं आणि मला बसवत असताना मला थोडे मॅनरिझम तुमचे हाताचे हवे असतील तर तुम्ही कुठला तरी एकच हात वापरणार ना, अडचण येणार. तर तो मला अडचण. तू वाक्य विसरलीस तरी चालेल, विसरलास तरी चालेल, पण ते स्क्रिप्ट बाजूला ठेव. ते मला बसवू दे. तू कुठलंही वाक्य बोल, चल तुझ्या तिसऱ्या नाटकातलं वाक्य बोल, मला चालेल, पण तू मी सांगतोय तसं मला ते त्याचे मॅनरिझम दिसू देत.